आवाज ऑडिबल असा हवं. वही वही माताजी ऑडिबल असं. प्रार्थना सुरुवात करता. उपज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरुः श्रीयुतापदकमलं श्रीगुरुं वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगणरघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगणललिता श्रीविशाखान्वितांश्च नमो विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश धारिणे. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वंशाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासदि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हुकं करोति वाचालं हुक्ं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे श्रीगुरुदीनतारिणं परमानंद माधवं श्रीचैतन्येश्वरम्. ओके, हरे कृष्णा. थँक्यू म्हाका परत एक सर्व करच्याक चान्स दिल्याबद्दल. तर आज आम्ही उलोवची आसात कॅन्टो टेन्थातले बाउंड बाय लव या टॉपिकाचेर. तर स्वाती माताजीन बरोबर सांगले की दामोदर लीला बद्दल उलोवची आसात आज. तर परीक्षित महाराज सुखदेव गोस्वामी विचारता की यशोदा आणि नंद बाबा हांगलो कृष्ण बायोलॉजिकल चाइल्ड ना, पण तांकां सगळी तांगली लहानपणची जी काही पास टाइम आशिल्ली लीला आशिल्ली तातूंत तांकां भाग घेवच्याक मेळ्ळें. परंतु देवकी आणि वसुदेव तांगेले बायोलॉजिकल पेरेंट्स आसात, पण तरी बी तांकां चाइल्डहूड पास टाइम्सात पार्ट घेवच्याक कित्याक मेळ्ळें ना. ताचे उत्तर सुखदेव गोस्वामी सांगता की ऍक्च्युली धारा आणि द्रोण हे दोन आशिल्ले, ते जे डिवोटीज आशिल्ले कृष्णाचे, आणि ताणे ब्रह्माकडे वर मागिल्लो तपश्चर्या करून की आमकां कृष्ण चलो म्हण जाय आणि तागेली आमकां सेवा करच्याक तूं चान्स दी. तर इतली तपश्चर्या प्रसन्न जावन ब्रह्माजीन तांकां दिले वरदान की ओके, तुम्ही तुमकां बी कृष्णाचे चाइल्डहूड पास टाइम्सात पार्टिसिपेट करच्याक हांव वरदान दिता. तर असे म्हणा की यशोदा मा आणि नंद बाबा हे दोघ जण ऍक्च्युली इटर्नल पेरेंट्स ऑफ कृष्ण असतात. गोलोक वृंदावनात बी तांगेले पेरेंट्स यशोदा मा आणि नंदबाबाच असतात. तर जेन्ना हांगा वृंदावनात लीला करच्याक वृंदावनात लीला करच्याक अवतार घेतलो कृष्णान, तेन्ना सगळेजण तागेले पार्शर आशिल्ले सगळे आयले. यशोदामा आयली, नंदबाबा आयले, राधाराणी आयली, गोवर्धन बी आयलो. सगळे जसे जसे गोलोकात असतात ते हांगा आयले. आणि त्यांना द्रोण आणि धारा दे मर्ज इनटू यशोदामा अँड नंदबाबा बाय देअर साधना भक्ती. तो यशोदामा आणि नंदबाबा जी गोलोकात असतात दे आर नॅचरल पेरेंट्स अँड दे नॅचरली लव्ह कृष्णा. रागानुगा भक्ती म्हणतात त्याला. तर रागानुगा भक्तीत ते कृष्णाचे प्रेम करतात. परंतु द्रोण आणि धारा दे डिड नॉट हॅव रागानुगा भक्ती, पण त्यांनी साधना भक्ती करून ते प्रेम प्राप्त केले आणि त्यांना वात्सल्य भावात कृष्णात ते रेसिप्रिकेट करू शकले. तर एक प्रभुपादाले लेक्चर आशिल्ले, तातूंत प्रभुपाद म्हणतात की जस्ट गिव्ह वन लाईफ फॉर कृष्णा. या आयुष्यात तुम्ही इतली सगळे आम्ही आयुष्य जगल्यात आणि किती किती केले उरतले, आणि ताजे आता आमकां मनुष्य जन्म मेळ्ळा. मनुष्य जन्माचे बी म्हाका दिसता हाचे पहिले बी आमी मनुष्य जन्म उरच्या पुरो खबर ना. तर त्या जन्मात आम्ही इतले सारे काम केला, पण या जन्मात आता तुमका कृष्ण कॉन्शियसचे खबर झाला,
तर प्लीज गिव्ह दॅट वन लाईफ फॉर कृष्णा. आणि साधना भक्ती करून सुद्धा आम्ही आमचे लाईफ परफेक्ट करू शकतात. दॅट इज अ ग्रेट होप टू ऑल ऑफ अस. आमकां कोणाकच नॅचरल लव ना कृष्णासाठी ऑफ असा, पण तेट इज डॉर्मंट इन अवर हार्ट. तर ताका जागरूक करच्याक आमकां साधना करच्या जाय. वैदिक साधना भक्ती आमी 16 माळा करतात, भोग दाखयतात, कृष्णाक सेवा करतात, 4 नियमाचे पालन करतात, ते सगळे करून आमगली जी सुप्त अवस्थेत ते प्रेम असा कृष्ण प्रती ते जागृत जातले आणि मागीर आमकां ऍक्च्युअल लव जनरेट जातले, जे डॉर्मंट आसा ते अवेकन जातले. तर साधना भक्तीन ऑल्सो दिस इज पॉसिबल. इट्स अ बिग होप टू ऑल ऑफ अस. तर द्रोण आणि धारा यांनी यशोदामा आणि नंदबाबाले जे वात्सल्य भावात कृष्णाबरोबर ताणी प्रेम केले. तर नंदबाबा ताच्याकडे भरपूर गायी आशिल्लो, 9 लाख काउज. ती स्टोरी बी असा की एक फावटी कृष्ण चप्पल घालता यशोदामा भायर वतना, तर कृष्ण माझ्याकडे माझे बरोबर जी गायी आसात ताणे पायात काहीच घालना, तर तांकां जर का रॉक्स आणि स्टोन्स लागले तर हांव कितें करचे. तर तू जर का म्हाका चप्पल घाल म्हणटा तर तांकां बी तुका चप्पल शिवच्या जाय. आता हिच्याकडे 9 लाख काउज, 9 अँड एक एक काउज 4 फीट, म्हळ्यार किती झाले 36 लाख चप्पल बनवची जातली ताका बडक आशिल्ली. तर ती म्हणजे बापरे इतली चप्पल तर म्हाका बनवची जायची ना. तर म्हणलं बघा हांव बी घालचो ना चप्पल, कारण जर का म्हाका गाय चप्पल घालना तर हांव बी घालचो ना. मग तो तसेच हे रात्री उलयण जाल्ले, ते गायीन सगळ्या ऐकले आणि ताणे किती केले, रात्रभर बसून पूर्ण वृंदावनातले जे ओढले ओढले स्टोन्स आशिल्ले ते आमच्या स्वतःला पायान चिरडून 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 त्याची एकदम फाईन, आता आम्ही वृंदावन गेल्यार एकदम फाईन डस्ट उरता, एकदम मऊ अशी डस्ट उरता. तर ती जी डस्ट असा ती सगळ्या काऊजना मिळून तयार केली. कित्याक तर कृष्णाक आमची इतली काळजी असा, तर जो कृष्ण आमच्या खातीर चप्पल घालना तागेल्या बी पायाक दगड लागचे नाका म्हण ताणे ते फुल वाळू इतली सॉफ्ट करून उरयली. तर हे प्रेम असा कृष्ण आणि गायी मध्ये. तर यशोदामा आणि नंदबाबा, यशोदामा खबर आशिल्ले की कृष्णा बटर मिल्क प्रोडक्ट्स भारी आवडतात. तर तो किती करतालो, बाकीच्या गोपीच्या घरा वचून चोरतालो, दही खातालो, लोणी खातालो, दूध पितालो. म्हण नंदबाबान त्याच्याकडे 9 स्पेशल काउज आशिल्ली, 9 लाख पैकी 9 स्पेशल काउज. आणि पद्मगंधा नावाचे एक ग्रास असा. पद्मगंधा, पद्म म्हळ्यार लोटस, गंध म्हळ्यार स्मेल. तर फ्रेग्रन्स ऑफ लोटस असे ते दुधाक ती फ्रेग्रन्स. आम्ही आता हरिबोलचे मिल्क पितात, केसर फ्लेवर, इलायची फ्लेवर, तसे म्हाका दिसता लोटस फ्रेग्रन्स फ्लेवर उरतले. तर तसे ते दुधाचे यशोदा म्हणते की हा स्वतःला मगल्या हातात. तर यशोदा मा वॉज ऍज गुड एज अ क्वीन ऑफ व्रजधाम. तिच्याकडे कितली तरी कुक्स उरच्या जाय, पण मगल्या कानासाठी हा स्वतः कड बनयताले. बनवची असा म्हण लोणी बनवची असता म्हण ती चर्न करच्या बसली खंयच्या दुधान, तर त्या 9 काउसाक तिथे पद्मगंधा दूध दिताली. आणि त्याच्यापैकी एका कावाक ते सगळ्या 8 काउसचे दूध ती पिवच्या लायतली. म्हळ्यार हिगले दूध सगळ्यात बेस्ट उरतले. तर त्या कावचे दुधाचे ती सगळे पक्वान बनयताली कृष्णासाठी. तर तसेच त्या कावचे दुधाची ती माखण करताली. तर ते माखण करताना she would remember Krishna 24/7. How? By singing glories of Krishna. तर कृष्णानेच ती पद रचवून म्हणताली, कृष्णाने लीलाचे पद ती रचवून म्हणताली. आणि तशीच गात गात ती मंथन करताली, दोणी काढताली. तर त्या वेळात तिका इतले प्रेम जागृत झाले की तिका अशी दिसले की म्हाका आता कृष्णाक दूध मगले पिवच्या दिवच्या जाय. तशी हाव कृष्णा रेसिप्रोकेट्स. कृष्ण निदिल्लो, बाळ कृष्ण निदिल्लो, पण ताका कळले की वगैरे यशोदा मा असा तिका तिकडे दूध म्हाका दिवचे असत. तर तो एकदम जागो झालो आणि मैया मैया म्हाका भूक लागली म्हण आयलो. भूक लागली म्हण आयलो, रॉड पकडलो, तिकडे साडी खेचच्या लागलो. तिने त्याला थंयच बसून दूध पावच्या लागली. आणि तिथल्यात किती झाले, तिने किचनात दुसरे दूध स्वीट करच्या बॉईल करच्या दवरिल्ले. तर आचार्य सगळे असे सांगतात की जे दूध बॉईल जाताले कित्या बॉईल करच्या दवरिल्ले, कारण त्याका स्वीट बरोवचे आशिल्ले. तर त्या दुधाक दिसले आता ही यशोदा मा स्वतःली दूध जर का कृष्णाक पाजयता आमकां कोण विचारतले.
मगले लाईफ एकदम वेस्ट झाले, कारण हांव कृष्णाक सॅटिस्फाय करू शकना, कारण का यशोदा माई इज फीडिंग हर मिल्क टू कृष्णा, सो हाऊ विल कृष्णा ड्रिंक अस. असे ते मिल्क पर्सनॅलिटीक लागले, असे दिसले. म्हण ती मिल्क बॉईल जाऊन डिस्टवा भितर पडू लागले. ताजो वास यशोदा माक आयलो. यशोदा मा कृष्णाक फीड करताली दूध. तिका वास आयलो की अरे दूध म्हाका दिसता ओव्हर बॉईल जाला आणि सकल विस्तवात पडता. तिने कितें केले, कृष्णाक तो दूध पितालो तिगलो सकल दवरले आणि किचनात धावली शेगडी बंद करच्याक, कारण दूध वॉज गेटिंग ओव्हर बॉईल. तर आता हांगा गुरु महाराज लेक्चर गुरु महाराज सांगता की सो व्हॉट डीड यशोदा मा डू. Yashoda Ma gave preference or priority to her service towards Krishna than giving priority to Krishna. म्हणजे being with Krishna असा आणि सर्व्हिस टू कृष्णा म्हळ्यार ते दूध जे बॉईल करचे दवरलेले, कारण ताका स्वीट बनवचे आशिल्ले, तर त्या सर्व्हिसाक तिने प्रायोरिटी दिली. तर कृष्णाक दिसले अरे आय एम नॉट सॅटिस्फाईड ड्रिंकिंग हर मिल्क, आणि ते मिल्क सांबाळच्या गेला, ताका राग आयलो. तर ताणे कितें केले, तो उठलो आणि हळूहळू हळू संपून गेलो. चलत वचून ताणे एक फातर घेतलो आणि ताणे ज्या पोटात ती चर्न करताली कर्ड बटर, ते पोट ताणे फोडून उडवले. आणि तसेच चलत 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 भितरल्या स्टोर रूमात गेलो. स्टोर रूमात सगळे मिल्क प्रोडक्ट दवरिल्ले आशिल्ले. कर्ड आशिल्ले, बटर आशिल्ले, बटर मिल्क आशिल्ले, सगळे थंय आशिल्ले. आणि यशोदा मा असे म्हणतात की पॉट्स स्वतःला हातान पेंट करताली, सुंदर अट्रॅक्टिव्ह दिसच्या, आणि त्या पॉट्सात ती सगळे मिल्क प्रोडक्ट दवरताली. तर तो त्या रूमात गेलो. त्या रूमात ताणे पळयले की हे बटर असा, यशोदा मान बनयले बटर असा, स्वतः खाले आणि तांगेल्या फ्रेंड्साक बी ताणे आपयले. आणि फ्रेंड्साक कोण आशिल्ले, मंकीज बी आशिल्ले. ते मंकीजाक बी तो बटर फीड करच्या लागलो. तर आचार्य सांगतात कित्याक असे मंकीजाक बी तो फीड करच्या लागलो, कारण जेन्ना तो राम अवतारात आशिल्लो तेन्ना मंकीजान ताका भरपूर हेल्प केली. बट एट दॅट टाइम ही वॉज इन द फॉरेस्ट, ही कुड नॉट रेसिप्रोकेट विथ देअर हेल्प. तांकां मनात खूप दिसताले की हांगा म्हाका गिफ्ट दिवच्या जाय, पण गिफ्ट दिवच्याक रामचंद्रा कडेच कांय नाशिल्ले, कारण तो वनवासात आशिल्लो. सो ही सेड ओके नेक्स्ट अवतार व्हेन आय कम एज कृष्णा आय विल फीड यू बटर. तर स्वतःला हातान तो मंकीचा बटर फीड करतालो. आणि तो असो मंकी समोर बसला आणि हांगा कृष्ण असा आणि कृष्ण ताका बटर फीड करता. ते मंकीच्या डोळ्यात ताका कितें दिसले, यशोदामा गॅस बंद कर, गॅस म्हळ्यार शेगडी बंद कर आयली आणि अरे पळयल्यार कृष्ण ना जागेर. खंय गेलो पळयल्यार ताचे छोटे छोटे फुटप्रिंट्स आशिल्ले. फुटप्रिंट्स फॉलो करत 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 ती बी थंय पावली. ते स्टोर रूमात तो बशिल्लो, सगळ्या ग्वालाक दिता, मंकीजाक दिता, ग्वालाक दिता तिता मंकीजाक बी दिता. हांव इतली मेहनत करून बनयता बटर आणि ही स्पीडिंग विथ द मंकीज. तिका आयलो राग. ती थंयचीच एक काठी घेतली आणि ताका मारच्याक न्ही, फक्त ताका स्कॅर करच्याक फाटल्यान वचच्या लागली. आणि हे रिफ्लेक्शन कृष्णाक त्या मंकील्या डोळ्यात दिसले. मंकीक बी दिसले अरे यशोदा माय आईला काठी घेऊन मारच्या, तर मंकी ची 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 का सगळे धावून सोडले, सगळे वाले बी पळाले. आणि कृष्णन रिफ्लेक्शन पळाले, तो अरे बाप रे मैया मैया मेरे पीछे आ गई. तो कृष्ण बी थंय एकदम घाबरलो, घाबरून धावच्या लागलो. धावच्या लागल्याबरोबर यशोदाला दिसले की अच्छा ही काठी घेऊन म्हाका हांव धावता न्ही, घाबरून दिसता, पण ती काठी बाजून दवरली आणि धावच्या लागली. पण यशोदा मा कशी अंगान जरा खाते पिते घरकी आशिल्ली, तर तिका इतल्या स्पीडान धावचे जावंक जाय नाशिल्ले. तर ती अशी बिचारी धावता धावता स्वेट करताली, तरी धावताली, कृष्णा थांब पण म्हणताली आणि धावताली तिगेल्या फाटल्यान. पण तागेलो स्पीड काय कृष्णाच्या स्पीड बरोबर मॅच जाय नाशिल्लो. तर यशोदा मान तिगेल्या केसात मालती नावाचे फ्लॉवर्स माळिल्ले. तर असे म्हणतात आचार्य की हे मालती फ्लॉवर्स तिगेल्या जे केसात आशिल्ले ते दोन कॅटेगरीचे आशिल्ले. एक फ्लॉवर जे कृष्णाच्या सायडान आशिल्ले आणि दुसरे फ्लॉवर यशोदा माझ्या सायडान आशिल्ले.
तर ते दोन्ही फ्लॉवर्स एकमेकांकडे उलवच्या लागली की अरे यशोदा मा धावता, पण कृष्णाच्या स्पीड बरोबर ती किती कोप करू शकना. तर जी यशोदा माझ्या साईडाचे जे फ्लॉवर आशिल्ले ते म्हणच्या लागले अरे हाव ऑलरेडी यशोदा मा इज ओव्हरवेट, तिगेल्या माथ्यात हाव असा तर मगेले वेट आता तिका ऍड झाला, तर म्हण ती कदाचित धावू शकना, तर बेटर आय फॉल डाऊन. तर ते मालती फ्लॉवर जे यशोदामाच्या साईडला आशिल्ले ते सकल पडले. दुसरे फ्लॉवर म्हणच्या लागले आय एम ऑन कृष्णा साईड, वाय शुड आय बी पार्टी टू दिस पास्ट टाइम, आय विल ऑल्सो नॉट बी अ पार्टी. तो ती मालती दुसरी मालती फ्लॉवर बी सकल पडले. आणि यशोदामा धावताली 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 इतली घामाघूम झाली ती. आणि म्हणजे कृष्णा हा तुका कित्या पकडता, कारण तू अशीच मस्ती करत रावल्यार खंय तरी चढतलो पडतलो लागतले तुका, त्या काळजीन हांव तुका सांगता की हांव तुका पकडता म्हण. तर कृष्णाक बी दया आयली. कृष्णा म्हणच्या लागलो ओके. कृष्णा अलाउड यशोदामा टू कॅच हिम. तसे म्हणतात की व्हडले व्हडली योगीच असतात, तांकां बी कृष्णाक तांगल्या तपोबलान पकडचे जायना, पण यशोदा स्वतःल्या वात्सल्य प्रेमान कृष्णाक पकडू शकली. आणि कृष्णाक जेव्हा पकडले यशोदामान, तर कृष्ण एकदम रडच्या लागलो, जोर जोरात रडच्या लागलो, हुंदके देऊन देऊन रडच्या लागलो. तर यशोदामा ताका समजून घालता हांव तुका कित्याक पकडता, कारण तू मस्ती करता म्हण, तुका मारचे ना, हांव तुका मारचे ना, तरी बी रडतालो. तर आता आम्ही विचार करूया हू इज कृष्णा. कृष्णा इज द वन हू इज फिअर पर्सॉनिफाईड. नरसिंहदेव जाल्लो कृष्ण, ताणे हिरण्यकश्यपूला वध केला. असे अनेक अवतार त्याने घेतला. वराह झाला आणि त्याने हिरण्याक्षला वध केला. राम झाला ज्याने रावणाला वध केले. इथले सगळे जाऊन सुद्धा कृष्णा इज अफ्रेड ऑफ यशोदामा. वाय? बिकॉज इज बाउंड बाय हर लव्ह. सगळे प्रेमान ताका बांधल्यान ती तो घाबरलो आणि रडच्या लागलो. सो नाव क्वेश्चन विल बी, वॉज ही प्रिटेंडिंग टू क्राय? तो घाबरिल्लो असे दाखयता की तो रिअली अफ्रेड? सो कृष्णा कॅन डू एनिथिंग. तर आचार्य असे म्हणतात की ना, तो खरेच रडतालो, पण तो खरे रडवी नाशिल्लो. म्हळ्यार दोन्ही असा. तर तसे एक फावटी प्रभुपादाक विचारले कोणी की इफ कृष्णा इज ग्रेट, कॅन ही क्रिएट समथिंग विच ही कॅनॉट लिफ्ट हिमसेल्फ? प्रश्न किसे असा, व्हॉट कॅन कृष्णा मेक समथिंग विच इज सो हेवी दॅट ही हिमसेल्फ कॅनॉट लिफ्ट इट? आता आता हा क्वेश्चन कसो असा, जर का प्रभुपाद म्हणाले की ना, ही कॅनॉट क्रिएट एनिथिंग विच ही कॅनॉट लिफ्ट, तर आम्ही कृष्णाला किती करतात, तागेल्या ॲबिलिटीज कर्व करतात. ही कॅनॉट क्रिएट सच अ बिग थिंग, ही कॅनॉट क्रिएट सच अ हेवी थिंग, असे लोकांक दिसतले न्ही. तसे बी उत्तर देऊ शकना प्रभुपाद. आणि ताणे त्याने सांगले की येस, ही कॅन क्रिएट समथिंग विच ही कॅनॉट लिफ्ट. ओ दॅट मीन्स दॅट थिंग इज ग्रेटर दॅन कृष्णा, कृष्णा कॅनॉट लिफ्ट दॅट, असे त्याचा अर्थ जातो. तर प्रभुपादा दिसते की आता उत्तर किती देऊ. तर प्रभुपादा विचार केले आणि कृष्णालाच तांका बुद्धी दिली. तर प्रभुपादा रिप्लाय किती केले, येस, he can create such a thing which is so heavy that he himself cannot lift it, but he will lift it if he wishes to. म्हणजे इतले हेवी चीज तो बनवू शकता, जे स्वतः उचलू शकना, पण जर का तागरी इच्छा उरल्यार तो उचलू बी शकता. सो कृष्णा कॅन डू एनिथिंग. तर जो कृष्णा कुड डू एनिथिंग, ही वॉज स्केअर्ड ऑफ यशोदाबाई. तर यशोदाबाई म्हणच्या लागली आता हा तुका बांधून दवरतले. आणि कोणी कोणाक बांधले तिने? कृष्णाक बांधले. आणि ज्या उखळाचेर चढून तो बटर काढतालो, तर त्या उखळाक बी त्याने दोघांक बांधले. की त्या कारण उखळ वॉज ऑल्सो पार्टी टू द मिस्चिफ ऑफ कृष्णा. दोघ जण मस्ती करताली, दोघांक एकत्र बांधून दवरले. तर बांच्याक तिने रस्सी घेतली आणि रस्सीन बांच्या लागली. बांच्या लागल्या तिथे झाली लास्ट जेव्हा ती नॉट बांधताली, ती नॉट बांधू शकली ना. परत तिने अजून एक दोरी घेतली, ताका ऍड केले आणि मागीर ताका बाइंड करच्या लागली. परत लास्ट नॉट बांधताना 2 फिंगर्स शॉर्ट. पूर्ण घरातली सगळी दोरी तिने हाडली आणि सगळे जॉईन करून पण फायनली द सेम थिंग, 2 फिंगर्स शॉर्ट. शी कुड नॉट टाय द नॉट. तर हे सगळ्या गावाक कळले की यशोदा मा कृष्णाक बांधता आणि तिच्याकडच्या दोऱ्यो सरल्यो, तरी बी कृष्ण कॅनॉट बी टाईड. सगळी गावची लोक आपापल्या घरची दोरी घेऊन आयली
आणि ते लोकांना हेल्प करच्या लागली बांच्या सगळ्या दोन्ही तिने ऍड करून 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 तरी पण बांधले, तरी बी ती खूप थकली. अरे कृष्णा, वाय एम आय टाइम यू, कारण तू हांगा थंय बसलो, खंयच्या तरी सकल पडटलो, तुका लागतले, मागे तू रडतलो, तुका जखम जातली, असे सगळे म्हाका प्रिव्हेंट करचे आसा म्हूण हांव तुका मानता. सो कृष्णा बिकम्स मर्सीफुल ऑन यशोदामा आणि तो म्हणच्या लागलो ओके नाव आय विल अलाव यू टू टाय. मागीर तिने जे बांधले ते ना ते समकन बांधू शकली ती. तर व्हॉट इज द मिनिंग ऑफ दिस टू फिंगर्स? Two fingers means if we want to bind Krishna, that means if we want to love Krishna, first finger means we have to do our efforts. स्वतः प्रयत्न करच्याच आहे. आणि दुसरे फिंगर म्हळ्यार कृष्णास मर्सी बीच आहे. फक्त कृष्ण आमगेले प्रयत्न विल नॉट हेल्प आणि फक्त मर्सी विदाउट प्रयत्न ऑल्सो विल नॉट हेल्प. तर दोघांही गरज असा. आमका प्रयत्न बी करचे जाय आणि कृष्णाली मर्सी बी जाय. आणि कृष्णाली मर्सी ही अशी एक असा की जो तागला एकदम, कारण तो ताका किती म्हणतात दीनवत्सल, भक्तवत्सल. कृष्णाला दुसरं नाव भक्तवत्सल. तर तो आम्हाला स्वतःला डिवोटीज साठी प्रती इतले तो प्रेम करता भक्ता. तर डिवोटीज ऑफ कृष्णा कॅन बाइंड कृष्णा, ओनली डिवोटीज ऑफ कृष्णा कॅन बाइंड. आणि असे म्हणतात की कृष्ण भक्ती इतली इझिली दिना. तुम्ही बाकी कितली वस्तू मागल्या तो आरामात दिसलो, पण भक्ती दिवसो ना. वाय? बिकॉज इफ अ पर्सन बिकम्स अ डिवोटी ऑफ कृष्णा, कृष्णा विल बी बाउंड बाय द डिवोटी. म्हळ्यार कितें? कृष्णा बिकम्स अ स्लेव ऑफ द डिवोटी. जो तो डिवोटी म्हणता ते करचा लागतो कृष्ण. सो दॅट इज वाय कृष्णा डज नॉट गिव्ह भक्ती व्हेरी इझिली टू पीपल. तर त्याने शेवटी स्वतः बांधच्याक अलाव केले आणि यशोदा बांधलेली कृष्णा. बांधल्यानंतर आणि ती गेली आपल्या कामात. कारण पूर्ण दिवस तिकडे तसंच वेस्ट झालं कृष्णाच्या पाठव्यान धावून धावून आणि दोरी गोळा करून बांधच्या. घरात भरपूर काम उरले ती आपल्या काम करच्या गेली. तर कृष्ण दोरी बांधून उखळा असंच बसतलो की तो रांगत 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 गेलो अंगणात. सांगला अंगणात अर्जुन ट्रीज, बिटवीन अर्जुन ट्रीज म्हणजे दोन व्हडली व्हडली झाडं आशिल्ली, वृक्ष आशिल्ले, अर्जुन नावाचे वृक्ष आशिल्ले. यमला अर्जुन ट्रीज ताका नाव आसा. तर कृष्ण पळयले अर्जुन ट्रीजच्या बीच बिटवीन गॅप असा. त्याने उखळ असे सकल आडवे केले आणि कृष्ण रांगत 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 ते दोन्ही ट्रीजच्या मधून गेलो. दोन्ही ट्रीजच्या मधून गेल्यानंतर उखळ अडकले फाटल्यान. कृष्ण मुखार, मध्ये ट्रीज आणि त्याच्या फाटल्यान तागेले उखळ. आणि एक असे पुश केले, पुल केले. पुल केल्याबरोबर धाड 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 आवाज येऊन दोन्ही ट्रीज सकल पडले. सकल पडल्याबरोबर आणि कृष्ण थंय गेलो. तातूंतल्यान दोन अशी स्पिरिच्युअल बिंग्स आयले. ताणे सगळ्याले कृष्णाले नमस्कार केले आणि कितीतरी उलोवचे लागले. सगळे कोणी पळयले? छोटे छोटे चोरडान पळयले, कृष्णाले फ्रेंड्सान पळयले. आणि ते पळत राहिले. अरे एक ट्री, व्हडली व्हडली ट्रीज असतात ज्याने कृष्णान ताका पाडले ते ट्रीजा. तातूंतले दोन असे स्पिरिच्युअल पर्सनॅलिटी जायले. त्याने कृष्णाच्या समोर असे हात जोडले आणि मागे ते दोघ जण निघून गेले. आणि आवाज ऐकून नंदबाबा आणि सगळे जे व्हडले गोपा आशिल्ले ते सगळे आयले. म्हणजे काय किती झाले, किती झाले, आवाज कसो झालो. छोटी छोटी चोरडा आशिल्ली ताणे सांगले नंदबाबा नंदबाबा कृष्ण पुल्ड द हे किती म्हणतात ते ग्राइंडिंग स्टोन मॉर्टर आणि ट्रीज फेल. तर सगळ्यांना हसते लागले. अरे हो कृष्ण जाका केन्ना केन्ना कृष्ण नंदबाबा आणि घरातली लोक कितीतरी वस्तू खंयच्यान हांगा हाड म्हणून सांगले. केन्ना केन्ना नंदबाबा ताका स्लीपर हाडचे सांगतालो. स्लीपर बी असो असो करून तो येतालो. नंदबाबा म्हणटा इफ ही कॅनॉट लिफ्ट माय स्लीपर हाऊ इज ही गोइंग टू ब्रेक द ट्री. छोटी छोटी चोरडा असतात तांकां काय कळना, ते काहीतरी उलयतात. आणि पळयल्यार कृष्णाक बांधिल्ले. ते कृष्ण रडतालो रडतालो म्हाका बांधले. अरे नंदबाबा थंय गेलो, कृष्णा कोणे बांधले तुका? तो म्हणजे मैया, मैयान बांधले. तर ताणे सोडले ताका नंदबाबा. तो बसून नंदबाबा त्या मांडल्यार बसलो आणि म्हणजे लागलो आता हांव मैयाकडे वचचोच ना कारण ती म्हाका बांधता. तर नंदबाबा म्हणले अरे तू माझ्याच कडेन बसल्यार तुका खावच्या कोण दितले? तुम बाबा म्हणता लागलो काना. तर यशोदा माकडे ना नो, तुम बाबा,
तू म्हाका खावचें दितलो. अच्छा, मागीर तुका न्हाणे चलो कोण? तूम बाबा. तू म्हाका न्हाणे चलो, हांव आई कडेन वचचोच ना. अच्छा, मागीर तुका सुंदर सुंदर ड्रेस कोण घालतलो, तुका डेकोरेट कोण करतले? ते बी तूच करचे, हांव यशोदा मैया कडेन वचचोच ना. मागीर तुका न्हिदयतले कोण? तुम बाबा. हांव कसल्यासाठी आता आईकडे वचचो ना, कारण तिने म्हाका ते बांधून दवरला आणि हांव आता परत तिच्याकडे वचचे ना. तर ते यशोदामा आयली आणि यशोदामा रडच्या लागली, अरे काना तू माझ्याकडे येना, माझ्याकडच्यान खाऊच्या घेना, माझ्याकडच्या न्हाणून देना. ती रडच्या लागली. तिथे रडणे पळून मागीर कृष्णा धावत धावत यशोदामाकडे गेलो. तर आता हे दोन जे स्पिरिच्युअल पर्सनॅलिटीज आयिल्ले अर्जुन यमन अर्जुन श्रीसातले, ते कोण आशिल्ले? तर ताचे फाटल्यान एक छोटीशी काणी आसा. ते कुबेराले दोन चले आशिल्ले, नल कुबेर आणि मणिग्रीव. ते दोघं जण, आता कुबेर म्हळ्यार कोण? ही इज द कंट्रोलर ऑफ वेल्थ. सगळी वेल्थ तो कंट्रोल करता, म्हळ्यार त्याच्याकडे कितली वेल्थ उरच्या जायनी. सांगोला चले, सो दे वर व्हेरी प्राऊड ऑफ देअर पोझिशन ऍज कुबेरा सन्स. तर एक पटी ते असेच मंदाकिनी गंगेत अप्सरांबरोबर क्रीडा करताले आणि नग्न अवस्थात. थंय नारद मुनी पास झाले. नारद मुनी पळवून अप्सरा सगळे स्वतःले क्लोथ्सान कव्हर करच्या लागली. पण हे दोघं जण इतले प्राऊड आशिल्ले, तेव्हा ड्रंक इतले प्राऊड आशिल्ले आपल्या वेल्था आणि ब्युटी साठी म्हण. तरी नारद मुनी थंय गेले तरी बी तांकां काही फरक पडलो ना, ते तसेच राहिले. तर नारद मुनी विचारलं, ओके यू वॉन्ट टू बी नेकेड, देन यू टर्न इन टू ट्रीज. ट्रीज जा म्हटल्यानंतर ते दोघं जण घाबरले, म्हणजे अरे आमका ट्रीज जावचे ना, प्लीज एक्सक्यूज मी, प्लीज एक्सक्यूज अस, वी विल नॉट डू दिस अगेन. त्याला तुम्ही म्हणायला लागलो, ओके आता एक पटी तुका शाप दिला, तर ते शाप काय आम्ही फाटल्यान देऊ शकणार, बट आय विल चेंज इट अ बिट. चेंज म्हणाल किती, तुम्ही ट्रीज जातली, पण हे ट्रीज तुम्ही यशोदामा आणि नंदबाबाच्या अंगणात जातली. तर तुमका 100 years यू विल स्टे एज ट्रीज and you will get to see all the pastimes of Krishna. आणि मागीर असे जाते त्यांना तुमका लिबरेशन मिळतले. सो द ट्रीज आहेत आपल्याला अंगणात 100 वर्षापर्यंत आशिल्ले, आणि ज्यांना हे लीला झाली त्यांना त्यांना मुक्ती मिळली आणि परत ते चांगल्या धामात गेले. सो ह्यातून आम्ही किती लर्न करू शकतात की एक म्हणाल प्राईड. इफ द पर्सन इज प्राऊड, he forgets his own identity, he forgets who he is, and he forgets who the other people are. नारद मुनी संचयन केली तरी बी त्यांना काही फरक पडलो ना, बिकॉज दे वर इंटॉक्सिकेटेड बाय प्राईड. आणि दुसरी गोष्ट आम्ही किती किती शिकू शकतात की when devotees curse, it is a blessing. The Narad Muni was a pure devotee of the Lord. चांगल्या कर्सात बी it was a blessing only. They could stay in Vrindavan for 100 years and be witness to Krishna's pastimes. तर हे एक व्हडले तांकां ब्लेसिंग मेळ्ळें. The curse was a blessing in disguise. So devotees are always compassionate. They don't bother about egos. तांकां सगळ्याक फक्त कृष्णाच्या लागी हाडची उरता. They would just want to give Krishna to everyone. तर नारद मुनीचा जो कर्स आशिल्लो, that also turned into a blessing. तर अशीच कृष्णाली बरीच लीला थंय झाली. आणि अजून एक लीला तागडी थंय झाली, ती म्हळ्यार एक फ्रूट सेलर बरोबर. एक फ्रूट सेलर बाई आशिल्ली. ती फ्रूट सेलर फ्रुट्स विकच्या आयिल्ली आणि कोणाक फ्रूट जाय म्हणून विचारच्या लागली. तो बंद फ्रुट्स हाडिल्ले तिणे. तर कृष्ण थंय खेळतालो. कृष्ण म्हणच्या लागलो, म्हाका फ्रूट जाय. आणि ताणे पळयले एव्हरी टाइम यशोदामा कितें बी हाडच्या वताली तर शी वूड बार्टर सिस्टम, म्हणजे कितें धान्य दितली आणि ताचे प्रोडक्ट्स ती घेताली. तर कृष्ण घरातल्यान तागेल्या छोट्या छोट्या हातात धान्य घेऊन बाहेर आलो. बाहेर येईपर्यंत अर्धे धान्य खसखल पडले आणि तागेल्या हातात थोडेसेच फक्त धान्य आशिल्ले. ते धान्य थंय आयलो म्हणच्या लागली, आय गिव्ह मी द फ्रुट्स. तर ते फ्रूट वेंडर म्हणच्या लागली, अरे हाऊ स्वीट. तर तिका इतले एकदम प्रेम उकळून आयले आणि ती म्हणच्या लागली, यू टेक ऑल माय फ्रुट्स. तर माझ्याकडे इतलेच धान्य असा. कृष्ण म्हणतालो ओके. इतलेसे धान्य घेऊन तिने सगळे तागेल्या हातात जितले फ्रुट्स मावू शकतात
सगळे फ्रुट्स ताका दिले आणि ते धान्य जेन्ना तिका टोपलीत घाले ते सगळे टोपली भर प्रेशियस जेम्स प्रेशियस स्टोन्स आशिल्ले, पर्ल्स आशिल्ले, रुबीज आशिल्ले, एमराल्ड आशिल्ले, डायमंड्स आशिल्ले, सगळी ताची टोपली भरली. तर हाचेच अर्थ कितें की वेन वी गिव अ स्मॉल थिंग टू कृष्णा, कृष्णा रिटर्न्स इन मल्टिट्यूड्स. तशीच द्रौपदी बी कहाणी आसा न्ही. द्रौपदी कडे एक पटी कृष्ण आयलो आणि म्हणचा लागलो म्हाका भूक लागली, म्हाका खावच्याक दी. तर द्रौपदीकडे फ्रुट्स आशिल्ले आणि कृष्ण ते फ्रुट्स घेऊन नायफान कापच्या लागलो. त्यांना किती झाले तागेले बोट कापले. बोट कापले आणि रक्त व्हावच्या लागले. रक्त व्हावच्या लागले. द्रौपदी म्हणजे हो रक्त वाहता पण त्याने तिकडे साडी फाडली आणि तिका ताका बँडेज करून बांधले कृष्णाला बोटा. तर कृष्णा म्हणता लागलो की ही जी साडीची छोटस पोर्शन होता चिंधी, त्या चिंधीने हांव परत फेड तुका करतलो. म्हण जेन्ना द्रौपदी वस्त्रहरण झाले तेन्ना कृष्णान भरपूर ताका साडी दिली. तर तशी थोडीशी बी आम्ही दान केल्यार कृष्णाक, ऑफकोर्स सेल्फलेसली, नॉट सेल्फिश विथ अ मोटिव्ह की म्हाका हे मेळटले ते मेळटले, पण एकदम थोडे जरी आम्ही कृष्णाक प्रेमपूर्वक दान केले तर ताजी परतफेड कृष्णा भरपूर करता. पण त्याच्यासाठी आम्ही दान करचे नाही, आम्ही कृष्णाच्या प्रेमासाठी म्हणून ताका दान करते. तर सेम सिच्युएशन कृष्णा ऑलवेज रेसिप्रोकेट्स विथ युअर लव्ह. ताची अजून एक ब्रजभूमीतली कथा असा, एकदम स्वीट पास्ट टाइम असा. तर एक पटी यशोदामा नंदबाबा सगळेजण बैलगाडीत बसून गोकुळात वताली. तर त्यांच्याबरोबर तांगेल्या बैलगाडीत बाकीचे बरेच जण आशिल्ले. तातूंत एक एकदम म्हातारी बायल आशिल्ली. ती इतली म्हातारी आशिल्ली की तिका दात बी नाशिल्ले. इतली म्हातारी आशिल्ली आणि ती अशी कृष्णाकडे एकदम प्रेमपूर्वक पळयताली की हो कृष्ण म्हगेल्या मांडीचेर येवन केन्ना बसतलो अशें तिका दिसताले. पण कृष्ण काय नंदबाबाला चलो, आय एम अ सिंपल ओल्ड वुमन, पुअर ओल्ड वुमन, माझ्याकडे किती येतलो कृष्ण अशी ती विचार करत बशिल्ली. तर कृष्ण सगळे बाहेर पळत आलो आणि एक एक प्रश्न विचारतालो यशोदामाक, मैया मैया हू इज शी. एक काव वताली थंय. तर यशोदामा म्हणच्या लागली शी इज अ काव. ओके. मागीर एक मैया मैया हू इज ही. इज अ बुल. Okay, so what are cow and bull? Bull is the husband of cow, and cow is the wife of bull. कृष्णा म्हणता लागलो ओके. आणि मुखार गेले तांका एक पोपट दिसलो. म्हणच्या लागलो हे कोण असा. ते म्हणच्या लागलो हो एक मेल पोपट असा. मागीर आणि मुखार गेले हे किती असा, एक फिमेल पोपट असा. So who are they? Female पोपट is a wife of the male parrot. And the male parrot is the husband of the female parrot. असं प्रत्येकाची तो पेर असं विचारतालो कृष्ण. गोपी असा सगळं तो गोपा असा असे प्रत्येकाचे ते हे करताले. मागीर कृष्ण रडच्या लागलो. यशोदा म्हणली अरे रडता कित्या. तो म्हणता आय डोंट हॅव अ वाईफ, म्हाका आता वाईफ जाय. यशोदा म्हणते लागली अरे तू अजून लहान असा, तुका वाईफ कशी, तू व्हड जा मागीर तुगेलें लग्न जातले तुका वाईफ मेळटली ना, म्हाका आत्ता वाईफ जाय. तर यशोदा म्हणले आता कोण तुका वाईफ वाटतली, हांगा कोणीच ना. तर तो पॉइंट करता लागलो त्या म्हाताऱ्या बाईकडे. शी विल बी माय वाईफ. तर ती बाई म्हणता लागली, बाई हसच्या लागली, सी सी आय डोंट हॅव टीथ, शी ऑल्सो डझंट हॅव टीथ. आय कॅनॉट वॉक, शी ऑल्सो कॅनॉट वॉक, सो शी इज माय वाईफ. असं म्हणतो सगळे हसता लागले, टाळी वाजवत लागले. अरे कृष्ण किती म्हणता. आणि तो संपत रांगत बसून त्या म्हाताऱ्या बाईला मांडीवर बसलो. म्हणजे म्हाताऱ्या बाईने सगळे बरे लाड केले. तर दिस इज हाऊ कृष्ण रेसिप्रोकेट्स. आम्ही फक्त डिझायर करची उरता. इफ यू डिझायर सेल्फलेसली कृष्णा विल सॅटिस्फाय ऑल अवर डिझायर्स. शी वॉन्टेड टू सर्व कृष्णा. कृष्णाने लाड करचे असे तिला मनात आले, वात्सल्य भाव जागृत झालो. तर आता हो कृष्ण नंदबाबाला चलो, यशोदाबाईला चलो, इज द किंग ऑफ ब्रजधाम. हांव ताका कशें मांडीर घेऊ अशें तिका दिशिल्ले. पण कृष्णा रिअलाइज की शी वॉन्ट्स टू लव मी. तर कृष्णा तशें अरेंज करून तिच्या कडच्यान लाड करच्या गेलो. सो फ्रूट वेंडर कडे असे
असे सांगतात की सोने मेळले न्ही तिका, भरपूर जेम्स मेळले त्या फ्रूट सेलराक, पण ते सगळे जेम्स घेऊन ती फ्रूट सेलर ती बास्केट घेऊन तिने यमुनेत सोडून दिली, बिकॉज शी वॉज नॉट अट्रॅक्टेड टू द वेल्थ, शी वॉज अट्रॅक्टेड ओनली टू कृष्णा. तर असे म्हणतात की मागीर रोज ती फ्रूट सेलर नंदबाबाच्या घरात येऊन फक्त कृष्णाक पळयत आली आणि ताका कितें फ्रुट्स असे हाडून दिताली. सो शी अशें दिसली ना की चलो आज बी म्हाका थोडे जेम्स मेळटले, फाल्यां बी म्हाका जेम्स मेळटले, अशें ना. सगळे जे आशिल्ले, कारण शी वॉज नॉट अटॅच टू वेल्थ एट ऑल, शी वॉज ओनली अटॅच टू कृष्णा. ती परत परत येऊन कृष्णाले फक्त दर्शन घेताली. तर हे बाउंड बाय लव्ह जे आसा टॉपिक, तर who can bind us by love? Only who purely love us can bind us by their love. यशोदा मा ले प्रेम कृष्णाकडे एकदम प्युअर आशिल्ले. तर तसेच श्रील प्रभुपादाले लव फॉर हिज डिवोटीज, फॉर हिज डिसायपल्स, फॉर ऑल लिव्हिंग बीइंग्स was so pure that all of them naturally got attracted towards Prabhupada. आणि प्रभुपादा, they were all bound by Prabhupada's love. तर एक कोटी मालती माताजी सांगताली की वी वर ऑल यंग वेन वी केम टू कृष्ण कॉन्शियसनेस, आणि आमका वी वर इन टू द काउंटर कल्चर, म्हणजे हिप्पीज आशिल्ली आम्ही. आणि ते हिप्पीज चे फिलॉसॉफी किती आशिल्ले की एनी पर्सन who is more than 30 years old is mad. Any person who is more than 30 years of age is mad. You should not listen to that person. कारण ह्या सगळ्याले पेरेंट्स दे वर इन दॅट एज ग्रुप 30 इयर्स आशिल्ले. तर प्रभुपाद वॉज डबल दॅट एज, 70 आशिल्लो न्ही प्रभुपाद जेन्ना युएसाक गेले तेन्ना. सो ही वॉज मोर दॅन डबल दॅट 30 इयर्स. But we all wanted to follow what Prabhupada said. Why? Because Prabhupada truly loved us. The सगळे डिसायपल्स दे वर बाउंड बाय प्रभुपाद's लव. तर आणि अजून एक मालती माताजी अजून एक इन्सिडेंट सांगता की ते लोक सगळे मायापुरात आयिल्ले. त्यांना मायापूरचे मंदिर इतले व्हड नाशिल्ले, मंदिरच नाशिल्ले, मंदिर बांदताले. आणि ती आता आम्ही मायापुरात गेल्या ती छोटी प्रभुपाद कुटीर असा, तर त्या झोपडीत सगळेजण रावताले. तर मालती माताजी म्हणता एव्हरी टाइम हांव कितें बी केल्यार प्रभुपाद म्हाका करेक्ट करतालो, हे अशें करचें न्ही, हे तशें करचें न्ही, अशें जाय तशें जाय, अशें म्हाका भरपूर करेक्ट करतालो. तर म्हाका अशें दिसतालें की डज प्रभुपाद रियली लव मी, कारण हांव कितें केल्यार हो तातूंत फॉल्ट फायंड करता. बट ती म्हणटाली तो जेन्ना इन्सिडेंट जालो तेन्ना म्हाका कळलें की रियली प्रभुपाद लव्स मी. तर एक फावटी त्याचे प्रभुपादाले कोणतरी गेस्ट आयिल्ले, आणि त्या गेस्टचे साठी ती भितरल्यान कितें तरी प्रसाद घेऊन आयली, आणि तिने ते प्रसाद त्या गेस्टाक ऑफर केलो. तर प्रभुपाद तिका इंट्रोड्यूस करून सांगचा लागलो की शी इज मालती अँड शी सर्व्स मी व्हेरी नाईसली. आय लव्ह हर सो मच दॅट आय कॅन स्लिट माय थ्रोट फॉर हर. म्हळ्यार प्रभुपाद म्हणचा लागले की हांव म्हगेलो गळो बी कापू शकता हिच्यासाठी, इतले म्हाका हिचे प्रेम आसा. तर अशें जर का प्रेम जर का प्रभुपादान सगळ्यार केल्यार कोण ताका हू विल नॉट बी बाउंड बाय हिज लव्ह. आणि एक असे दोन इन्सिडेंट आसात प्रभुपादाच्या आयुष्यात की एक फावटी प्रभुपादाली एक डिसायपल आशिल्ली, ती प्रभुपादाक मिल्क सर्व करताली विकताना. तर शी केम विथ मिल्क, आणि दॅट टाइम ती जी डिसायपल आशिल्ली ती आशिल्ली प्रेग्नंट. तर प्रभुपाद तिका विचारचे लागले की तुवें खाल्ले बरोबर. ती म्हणच्या लागली न्हय. तुवें दूध पिले. ती म्हणच्या लागली ना. देन यू शुड ड्रिंक दिस मिल्क. आय डोंट वॉन्ट दिस मिल्क बिकॉज यू आर प्रेग्नंट. सो प्रभुपाद केअर. आणि ती म्हणच्या लागली मागीर कितले भरपूर असे अप्स अँड डाऊन्स आयले म्हगेल्या लायफात, पण हांव कृष्ण कॉन्शियसनेस सोडले ना, कारण प्रभुपादान म्हाका तेन्ना ते मिल्क ऑफर केले. तर दीज स्मॉल actions, gestures, they proved to the disciples that Prabhupada truly loved them. So they got bound by his love. आणि एक कहाणी असा, ते प्रभुपादाने गुरुपूजा चलिल्ली एका देवळात, आणि ते गुरुपूजा सगळेजण जय प्रभुपाद पण जंप करताले. तर तातूंत एक ब्रह्मचारी आशिल्लो, तो असो लंगडतालो,
आणि प्रभुपाद लागून सगळेजण जय प्रभुपाद मुलं ऑफर करताली, सगळेजण मोड ओढल्या सगळे जय जय करताली. प्रभुपादान त्या ब्रह्मचारी विचारले, व्हॉट हॅपन टू युअर लेग? तो विचारलेलो, माय लेग वॉज कट अँड इट इज इंजर्ड सो आय कॅनॉट वॉक. प्रभुपादान त्यांना त्यावेळेला खिशातल्यान एक कागद काढलो, ताजेर एक आयुर्वेदिक मेडिसिन बरयले आणि म्हणचे लागले, हे पैसे घे, हे मेडिसिनचे नाव असा, थंयच्यान तू मेडिसिन घे आणि पयली ते तुगेल्या पायाक लाय. सो दॅट डिवोटी ताणे म्हणाले की प्रभुपादाने त्यांना गुरुपूजा झाली ती म्हणे प्रभुपाद वॉज बीन वर्शिप बाय पीपल. सो वेन एनीबडी इज वर्शिप वी गेट व्हेरी प्राऊड. म्हणजे हा म्हाका वर्शिप करता, तो म्हाका वर्शिप करता, हो म्हाका जय म्हणता. बट इवन इन दॅट सिच्युएशन प्रभुपाद वॉज कॅरिंग फॉर द डिवोटीज इंजुरी. आणि त्याने ती प्रभुपादान त्याला मेडिसिन बनवून दिले आणि पैसे बी दिले की जाऊन तू हे मेडिसिन घे आणि पायाक लाय. सो दॅट मीन्स ही ट्रुली लव्स अस. तर हे असे जे प्युअर लव्ह जे करतात, दॅट इज वाय वी आर ऑल बाउंड. सो असेच प्युअर लव्ह यशोदामान केले, सेम प्युअर लव्ह ती फ्रूट वेंडरांनी केले. असे पण प्रभुपाद कृष्णा वॉज बाउंड बाय द लव्ह ऑफ यशोदामा अँड ऑल दी अदर डिवोटीज who love him dearly, selflessly and purely. आता आमगेले हे वैष्णव कोंकणी वैष्णव संघ असा, तर असेच या संघात बी लेट अस ऑल बी बाउंड बाय अवर लव फॉर अवर गुरु महाराज अँड फॉर कृष्ण. हरे कृष्णा. आज हांगा आम्ही एंड करूया. थँक्यू व्हेरी मच. हरे कृष्ण माताजी. मस्त मस्त धन्यवाद. भारी चंद करून तुम्ही आयचे बाउंड बाय लव्ह म्हणाले तर चंद काणी सांगून दिला आमका. तशीची मस्त प्रभुपादाला आणि तांगेल शिष्याला प्रीती आणि तांगेल रिलेशनशिप कशी आशिल्ले म्हणून सांगून तुम्ही आमका भारी चंद रीती सांगून दिल माताजी. मस्त मस्त धन्यवाद. कोणाला कसं नाही प्रश्न कमेंटचं कसं नाही असली. प्रश्न ना म्हणजे सण रीतीर एक समरी दिवचा प्रयत्न करता. तर मी भारी चंद रीतीने आज चार कृष्णाला प्रसंग सांगून दिला आमका. भारी मधुर जाऊन आशिल्ले स्वीट स्वीट पास टाइम्स. सुरवेक कृष्णान आणि तागेल गाये तू कसं तमने प्रीत आशिल्ली म्हणून सांगून दिली. नंद महाराज 8 लाख कौज आशिल्ले आणि कृष्ण अंक चप्पल घाली म्हणून सांगल्यार मिगेल सुरवेक गाये अंक पुरा गाये अंक सुरे चप्पल रेडी करी त्यानंतरच हांव घालता म्हणून कृष्णान सांगलं. तशी ताण तागेल प्रीती कितलं अशी त्या गायल मध्ये म्हणून दाखवून दिलं. तशीच त्या गायेक पुरा त्या कृष्ण आमगेल का तरी इतलं पुरा आलोचन करता म्हणून लेखून तांणी मागीर ते सगळे वृंदावनाचे हार्ड रॉक्स आशिल्ले तांणी सॉफ्ट करून कृष्णाक समेत चप्पल ना जाल्यार हाडना आरामेर चमकूच जावका म्हणून तांणी त्या व्यवस्था केल्या. सो त्या दोन प्रीती भारी चंद रीती तुम्ही आमकां सांगून दिल माताजी. कडे तुम्ही आमकां चंद दामोदर लिलेवरन भारी चंद रीतीर सांगून दिल्या. कशी यशोदा मातान ते दूध हून करू दवरलेले आणि कृष्णांक दूध पिवेत आशिल्ली. ते दूध उकून पडताना ती धावन कृष्णा सकल दवरून धावन वता. त्या कृष्णाक कोप येवन ताणे मागीर भितर वचून तिगेल पुरा पॉट्स तंतू आशिल्ले पुरा लोणी खावन मांकडा खावन पुरा भेतून आनी घालन ह्या मागीर यशोदा माता येवन पळयतना ती कोपारी एक लाठी जो एक बड्डी घेवन येता आणि कृष्ण ह्या पळोवन ऍक्च्युली भिवन धांवता. ताका ताणें प्रिटेंड केलेलं नाही. ह्या कसल्याक कशी आमकां आचार्यान एक्सप्लेन केलेलं म्हणून तुम्ही आमकां भारी चंद्रीतीर सांगून दिला. सो कृष्ण धांवन वता आणि भिवन भिवन धांवता आणि यशोदा माता तागेल मातशी धांवच्याक पळयता. बट तिगेल माथ्यार आशिल्ली मालती फूल पुरा पडता आणि ती मागीर फायनली ताका दवरन त्या कशी धरता कृष्णान तागेल मर्सी दाखयले निमित्त धरू जावची तिका. सो दवरन मागीर एक ओखळाक बांदून सोडता. बांदच्याकय ती सुरवेक दोरी पुरा नमनेचे हांग दाखोवन थंय दाखोवन पुरा दोरी हाडता. जाल्यार ते दोरी कितले म्हळ्यार दोन्ही फिंगर्स शॉर्ट पडता. सो त्या दोन फिंगर शॉर्ट कसं रिप्रेझेंट करता आमकां तू कसं शिकच्या मेळटा म्हणून तुम्ही आमच्या चंद्रीतीर सांगून दिलं की आमगेल एफर्ट्स आणि देवाल मर्सी दोन्ही अगत्य असं ते दोन्ही ಒಟ್ಟು मेळ्ळ्यार मात्र कसं नाही अंतू सक्सेस जावचें साध्य असं म्हणून सांगून दिलं तुम्ही आमकां. कडे तशीच तुम्ही फ्रूट वेंडाराल्या एक भारी चंद काणी एक प्रसंग कृष्णाल्या लिलेंत सांगून दिला आमकां. कशी फ्रूट वेंडरान येवन तेतून बार्टर सिस्टम आशिल्लें. ताजे फुडें नलकुबेराले तुम्ही चंद कोन्न सांगून दिला.
त्या ओखळतान तांडून व्हरून मागीर ते रूखून यमलाजुना रूख पाडोवन त्या नलकुवेराक उद्धार केला. नलकुवेराक कशी नारदान शाप दिलेले आणि डिवोटीजांना दिलेले शाप जाल्यार ते ब्लेसिंगान तो टर्न जाता. ऍक्च्युली ते शाप न्हयच म्हूण येता त्यामुळे तांकां 100 वर्स नंद महाराजाल कोर्ट्योइडार राबून ते कृष्णाल सगळे लील पळोवच्या मेळ्ळे तशीची तागेले निमित्तून तांगेलो उद्धार जाले. सो ते शापू न्हय म्हूण लेखी येता. इट ओनली लुक्स लायक अ कर्स बट ऍक्च्युली इट इज अ ब्लेसिंग. सो तेव्हा आमकां आमकां शिकू मेळटा. कडेरी फ्रुटविंडर काणी तुमी आमकां बारीचंद रितीर सांगून दिले आणि तशीच लास्टाक कृष्णान कशी एक मांतारी बायल म्हणशी गोकुला वता असताना तिगेलोट कशी रेसिप्रोकेट केले म्हणून बारीचंद रितीर सांगून दिले. मागीर प्रभुपादाल शिश्याक वाटू तागेले लायक एक्सचेंजेस तुमी आमकां सांगून दिले. मस्त मस्त धन्यवाद माताजी. मस्त आनंद जाला आयचे